कधी आनंदीला गेलात तर ज्ञानेश्वरांच्या पादुकावर प्रकाशाचा लकलकाट दिसेल, पण ज्ञानाचा प्रकाश पसरवणारा ज्ञानोबा मात्र आता कुठं भेटत नाही। कधी देहूला गेला तर इंद्रायणी आजही संत वाहती आहे, पण इंद्रायणीच्या काठावर अमृतवाणी फुलवणारा माझा तुकोबा मात्र आता तिथं दिसत नाही। आता गाड्या भरपूर आल्या, तवेरा आली, बोलेरो आली, स्कॉर्पियो आली, अल्टो आली, मारुती आली, इंडिका आली, इंडिगो आली, पण समाज कल्याणासाठी जगभ्रमंती करणारा एकही संत नामदेव आता आम्हाला कुठं दिसत नाही। ही आमची सगळ्यात मोठी अडचण आहे। आता खरं तर अब्जोपती करोडोपती खूप झाले, पण एक फुटकं गाडगं अनेक झाडू एवढी ज्याची इस्टेट, पण जो गावागावांना स्वच्छतेची श्रीमंती बहाल करत गेला असा एकही संत गाडगे बाबा आता कुठल्या गावात उभा राहताना दिसत नाही। ही आमची सगळ्यात मोठी अडचण। अलीकडं पलीकडं बागायतदार भरपूर झाले, पण कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी असं म्हणणारे सावता माळी मात्र आता कुठल्या शेतात दिसत नाहीत। ही आमची सगळ्यात मोठी अडचण। माझी पोरं ऐन तारुण्याच्या काठावर खूप मरतात आता, पण इंद्रायणी भीमेच्या तीरावर मरणाला निदडा छातीनं सामोरा जाणारा एकही क्षत्रवीर संभाजी राजा आता मला दिसत नाही। ही आमची सगळ्यात मोठी अडचण। अलीकडं पलीकडं राजे खूप झाले, पण रयतेच्या डोईवर सुखाचं छत्र ठेवणारा राजा शिवच छत्रपती मात्र आता सह्याद्रीच्या कड्यावर दिसत नाही। ही आमची सगळ्यात मोठी अडचण। खरं तर अलीकडं पलीकडं देवी खूप झाल्या, पण समाजाला समाजाचं पुण्य बहाल करणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्या देवी आता कुठं दिसत नाहीत। ही आमची सगळ्यात मोठी अडचण। आमची पोरं अमेरिका, रशिया, चीन, जपानला पुष्कळ जातात आता, पण माझ्या भारतीय धर्मसंस्कृतीची पताका स्वतःच्या खांद्यावर घेऊन अमेरिकेच्या शिकामोदे नेऊन फडकावणारे एकही स्वामी विवेकानंद आता कुठं दिसत नाहीत। ही आमची सगळ्यात मोठी अडचण आहे आता। खरं तर आज शाली पंगरणारे, शाली घालणारे सुद्धा अनेक जण दिसतात, पण आपल्या मायेची शाल माणसांच्या मनावर पंगरणारे संत कबीर आता कुठं भेटत नाहीत। ही आमची सगळ्यात मोठी अडचण आहे आता। घराघरामध्ये आया खूप झाल्या, पण शिवबा पैदा करणारी जिजाऊ आता कुठं दिसत नाही। ही सगळ्यात मोठी अडचण आहे आमची आता। म्हणजे माणसं तर कालही जन्माला येई होती, माणसांची गर्दी आताही आहे, पण कालच्या माणसांच्या गर्दीत माणसं होती, आताच्या माणसांच्या गर्दीत आम्हाला माणसं शोधावी लागतायत। ही आमची सगळ्यात मोठी अडचण आहे। म्हणजे माणसांच्या गर्दीत माणूस शोधतो मी अशी व्यथा अनेक जण व्यक्त करत असतात। ही आमची अलीकडची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे। पण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधायची असतील आणि माणूस कुठं भेटेल याचं उत्तर जर पाहायचं असेल तर निश्चितपणे त्यांनी झाड पोलीमध्ये येऊन उभा राहावं। इथं तुम्हाला ज्ञानेश भेटेल, इथं तुम्हाला तुकोबराय दिसतील, इथं तुम्हाला विवेकानंद साधतील, इथं तुम्हाला अहिल्यादेवी दिसतील, इथं तुम्हाला माँसाहेब जिजाऊंची रूपंसुद्धा दिसतील। ही सगळी जडणघडण जिजाऊ नावाच्या चालत्या बोलत्या विद्यापीठामध्ये इथं तयार होत आहेत हे माझ्यासारख्या फिरस्ते करणाऱ्या माणसाला आज अभिमानानं सांगावंसं वाटतं। या कोवळ्या कळ्या माझी घडतील उद्याचे तानाजी बाजी आणि शिवाजी असं म्हणण्या इतपत सामर्थ्य आपण इथं निलेजी खरंच निर्माण करून ठेवलंय। हे आपलं सगळ्यात मोठं कार्य मानावं लागेल, ही आपली सगळ्यात मोठी कृती म्हणावी लागेल।